नमस्कार मित्रांनो, नॉलेज फर्स्टवर तुमचे खूप खूप स्वागत आहे। या व्हिडिओमध्ये आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाबद्दल भाषण पाहणार आहोत। अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या निधल्या छातीवर, अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या निधल्या छातीवर, म्हणून आज आपण उभे आहोत स्वाभिमानाने या भारत देशाच्या मातीवर, या भारत देशाच्या मातीवर। सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देश बांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार। आज 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन। आज आपण सर्वजण इथे भारताचा 77वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत। सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा। 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो। त्यासाठी अनेक महात्म्यांनी संघर्ष केला, प्राणांची आहुती दिली, बलिदान दिले। स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक। तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, असे गरजून सांगणारे सुभाषचंद्र बोस। करा किंवा मरा असा टोकाचा संदेश देणारे महात्मा गांधी, अशा अनेक महात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली। इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देऊन भारत मातेसाठी फासावर जाणारे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा कितीतरी क्रांतिकारकांचे योगदान स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य आहे। मित्रांनो, अनेक क्रांतिकारकांनी तुरुंगवास भोगला, कितीतरी क्रांतिकारक ब्रिटिशांच्या बंदुकीच्या गोळीचे बळी ठरले, तेव्हा आपली भारत माता स्वतंत्र झाली। आज आपण मोठ्या अभिमानाने भारतीय तिरंगा फडकवतो, ते केवळ या महान विभूतींच्या कार्यामुळेच। मित्रांनो, स्वातंत्र्य दिनी अनेक ठिकाणी भाषणे, देशभक्तीपर गीते यांच्या स्पर्धा होतात। आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून महात्मा गांधींनी असहकार चळवळ, सविनय कायदेभंग आंदोलन केले। शेवटी महात्मा गांधींनी 1942 रोजी चले जाव आंदोलनास सुरुवात केली। सर्व भारतीय नागरिकांना करा किंवा मरा असा संदेश दिला। त्यावेळी संपूर्ण भारत देश ब्रिटिशांच्या विरुद्ध पेटून उठला आणि त्यातूनच भारताला स्वातंत्र्य मिळाले। 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला। दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भारताचा तिरंगा ध्वज अभिमानाने फडकवला गेला। स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड करण्यात आली। अशा प्रकारे ब्रिटिशांच्या साखळदंडातून भारत मुक्त झाला। म्हणून आज आपण मोठ्या अभिमानाने स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत। शेवटी मी एवढंच म्हणेन, किती आक्रोश तो झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, किती आक्रोश तो झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। बालमित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा।